माझ्या व्हिडिओमध्ये मी नेहमीच सांगत असते की मला पावसाळा खूप आवडतो, खूप म्हणजे खूपच आवडतो. पण गेले 5 वर्ष झाले की हा पावसाळ्याचा आनंद मला घेता आला नाही. कारण काही कारणास्तव 5 वर्षापूर्वी माझ्या लाईफमध्ये असं काही घडलं की मी पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेले होते आणि हळूहळू डिप्रेशनमधून बाहेर पडतानाही मला खूप वेळ लागला. आणि हे असं मी थोड्या गाड्या आडव्या लावलेत, याचं कारण म्हणजे की कुत्री ही रस्त्यावरून ये जा करायला लागलेत. त्याच्यामुळे मी ह्या गाड्या माझ्या पार्किंगमध्ये लावलेल्या आहेत. आणि हे सुंदर असं माझं झाड आहे, जे डाळिंबाचं पूर्णपणे बहरलेलं आहे. आणि ह्याला डाळिंबेही खूप छान अशी लागलेली आहेत. ह्या सर्व गोष्टी मी करते करते मी डिप्रेशनमधून बाहेर पडू लागले. मी अनेक गोष्टी अशा करत आहे की मला मन त्याच्यात रमत जाईल. माझी ही तुळस अशी पूर्ण बहरलेली आहे. त्याला मंजिऱ्याही खूप छान आलेल्या आहेत.